रील काढते आता एक मस्त रील काढते फोटो काढले। नमस्कार, मी अक्षय नेरुळकर, मालवणी विरांवाला चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत। मित्रांनो, आजचा दिवस आहे ना तो महाशिवरात्रीचा दिवस आहे। ही महाशिवरात्री म्हटल्यावर, कोकणातील महाशिवरात्री म्हटल्यावर आपल्याला आठवतं ते कोकणातली जत्रा, नेरूळची कुडाळची जत्रा, दुसरी अणवमधली जत्रा, असे बरेचसे जत्रा आहेत। पण आपल्या सगळ्यांका एक फेमस असलेली जत्रा म्हणजे तीर्थक्षेत्र कुणकेश्वर। इथली जत्रा जी असते ना ती खूप फेमस असतात। म्हणजे जसे अंगणेवाडीत जसे लोक येतात ना तसे कुणकेश्वरला पण मुंबईवरून बरीच लोक येतात महाशिवरात्रीसाठी। पावनाई रवळनाथ मंदिर मालवणमधले जे देव आहेत ना ते कुणकेश्वराच्या भेटीसाठी जातले। आणि आपण जत्रेत जाताना कसे गाडीने जातो ना, तर देव भेटीक जाताना चालतच जातात। तर त्यांचे जे वाडीतले जे मंडळी आहेत, ग्रामस्थ आणि देव आहेत ते चालतच जातले, तर त्यांच्याबरोबर मी चालत जातले। म्हणजे एक वेगळो एक अनुभव। माझी इच्छा होती बऱ्याच वर्षापासूनची की चलत मला कुठल्या तरी तीर्थक्षेत्रात जायचा होता। उद्या आम्ही तिकडे जातलो सकाळी, आणि उद्या सकाळी पहाटे तिकडनं निघायचा, त्याच्यामुळे काळोख असतलो। मला तुमका दाखवूक मिळायचं नाही तिकडचं काय। जर दाखवूक मिळालं तर मी सुरुवातीपासून तुमका दाखवीन, नाहीतर मग जेव्हा उजेड पडतलो ना तेव्हापासून माझ्या व्हिडिओ स्टार्टिंग होतलो। तर मी अगोदरच तुमका सांगते की जेव्हा देव भेटी जातले आहेत ना तेव्हा पावनाई मंदिरमधून सुटले, त्यानंतर कोयळमध्ये जातले, मालदीवमधून निघाल्यानंतर एक नदी पार करून कोयळमध्ये जातले। कोयळमध्ये गेल्यानंतर पुढे त्याच्यानंतर मग बांदिवडा, बांदिवड्याच्या नंतर चिंदर, त्रिंबक, असे बरेचसे पुढचे जे गाव आहेत ना ते करत करत पुढे कुणकेश्वरपर्यंत जाऊचा। तर आत्ताचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, एकदम इंटरेस्टिंग व्हिडिओ हा। मागे आहेत ना ते मालदीचे ग्रामस्थ सगळे, आणि हे आपले होडीवाले पण आहेत। तर होडीवाल्यांनी सगळ्यांनी पलीकडे त्यांना सगळ्यांका सोडतात ग्रामस्थांका। इकडे बघा मागे तुम्ही इकडे बघू शकता, तिकडे ग्रामस्थ पण अर्धे सोडलेले। तर आता आपण पण जाऊया, मी आणि संचित पण आता नदी क्रॉस करून तिकडे जातो। एवढं नजारो, एकदम मस्त नजारो। आणि अजूनही तुम्ही बघताच ते बघा, होडिये जे आहेत ना ते होडिये ग्रामस्थांका घेऊन इकडे येतात। म्हणजे जे प्रवास करतील आहेत आपल्या देवांबरोबर त्यांना घेऊन नदीच्या पलीकडे आणून सोडतात। तर तिकडे संचित पण प्रत्येक शूट घेता काय। आणि देवाचे खामकाठी वगैरे ते तिकडे थांबले आहेत सगळे। आणि अजूनही तिकडे ग्रामस्थ आहेत नदीच्या पलीकडे, जे त्यांना होडीवाले जे आहेत ग्रामस्थ आपल्या मालदीचे होडीवाले ते सगळ्यांका घेऊन येतात।
6 वर्षांनी पडलेलं आहे. आम्ही कमीत कमी 2013 मध्ये पायी यात्रा केलेली होती आणि त्यानंतर 9 वर्षांनी हा योग आत्ता आलेला आहे. त्याच्यापूर्वी आम्ही 10 वर्षापूर्वी त्याच्या 10 वर्षापूर्वी गेलेलो होतो. अच्छा, आता पायीवारी. हां, त्याच गाव संपूर्ण गाव त्याच्यात सामील आहे. 6ला आम्ही निघतो आणि अशा पद्धतीने पायी जाऊन संध्याकाळ पण जे काही नाही तीर्थ कुणकेश्वरला पोहोचतो. तिथे ते दर्शन घेतो. त्यानंतर एक जसं हे असेल तसं एखाद्या दिवस वाडी बसला तर आम्ही त्या ठिकाणी थांबतो तिथं. ओके ओके ओके. आणि दुसऱ्या दिवशी मग स्नान करून मग परत पोळीनंतर बांदिवड्यावरून त्रिंबकवरून चिंदर नंतर आम्ही पोयऱ्यात वर चढतो, शॉर्टकट मारतो आणि मसवी आणि मसवीतून आम्ही हिंदळ्याला खाली उतरतो आणि हिंदळा मिडबाव कातवन कुणकेश्वर. त्याच्यामध्ये आता तुम्ही सगळ्या देवळांच्या देवळांमध्ये फक्त त्यांना नारळ ठेवतो, भेट देऊन जातात. ऑलमोस्ट सगळे देवस्थान तुम्ही कव्हर करतो. फक्त नारळ ठेवून जाणार, सांगणे त्यांना जातोय आपलं तू आम्हाला रखवाली, तुझ्या मर्यादित आम्हाला रखवाली दे आणि आमच्याबरोबर ते तीर्थाला चल असा प्रश्न असतो. आता आपण दुसरी कुठली नदी पार करणार आहोत की ह्याची पोयऱ्याची नदी? ती पण अशीच की अशीच नाही, आम्ही त्यावेळी बघावं लागतं. भरती जर असेल तर आम्हाला जरा थांबावं लागतं आणि जर तसं आम्हाला जे मर्यादित लोक जे असतात की नाही ते आम्हाला सहकार्य देतात. जर वड्या आज बहुतेक आम्हाला असं कनेक्शन आम्ही ठेवलेलं आहे की शक्यतो गावोगाव तुम्ही ह्या गाववाल्याने त्या गावामध्ये आम्हाला पोचवायचं, दुसऱ्या गाववाल्याने असं कनेक्शन ठेवलेलं आहे. आणि होडी त्यांनी सांगितलं जर भरतीचा असा प्रश्न असेल तर आम्ही तुम्हाला होडीने पुढे पाठवतो. आता आम्ही कोविडचा चढाव वरती इलो आणि थोडंसं दमाक झाला, कारण पहिलीच वेळ आम्ही कधी असं चलत प्रवास केलेला नाही जास्त. बांदिवड्यामधल्या ग्रामस्थांनी ना ही वाट साफ करून ठेवली या देवांच्या स्वागतासाठी. आणि आपण आता पावनाई मंदिरमध्ये जातलो ना रे? येस, पावनाई मंदिरमध्ये जातलो. तिकडे थोडंसं विश्रांती घेऊन त्यानंतर मग पुढच्या प्रवासासाठी निघतलो. बांदिवडा पालियावाडीपर्यंत पोचलो आम्ही. पूर्ण घाटी उतरान पूर्ण माळा क्रॉस करून बांदिवडा पालियावाडी दिलो आणि इकडे सगळे थांबलेत थोडेसे विश्रांतीसाठी. इकडून आपल्याला आता पावनाई मंदिरमध्ये जायचं अजून पुढे. रवशी
मित्रांनो, ह्या पावनाई मंदिर बांदिवड्याचं आपल्या पावनाई मंदिर आहे आणि आपले जे सबस्क्रायबर आहेत तुषार परब आपल्या बांदिवड्यातले आपल्या स्टुडिओमध्ये जे इलेले ते बोललेले की तू तिकडचं आमच्या गावातलं पण मंदिर दाखव म्हणून. तर ता मी पूर्ण शूट करतले एक वेगळा शूट, पण आता आमचं इकडनंच देव जातात त्याच्यामुळे मी ह्या मंदिर तुमका दाखवलं आहे. आतमधलं दर्शन पण तुमका पावनाईचं दिलं दाखवलं आहे मी आतमध्ये. तर ह्या बघा मागे दिसतं पावनाई मंदिर आहे. आपण पुन्हा एकदा शूट करतलो मुद्दाम आणि ते जेव्हा असतील तेव्हाच आपण त्यांच्यासोबतच आपण शूट करू मंदिराचा. संचित काय जमलं? चढा होता ना जरा सकाळी झाला बाकी तशी काही ट्रस्ट नाही हा ना. हे काय काका बघ अजून चलतात. काका स्टार्टिंग पासून आतापर्यंत चलतच इले आहेत कंटिन्यू आणि कणकेश्वर पर्यंत काका चलतच जातले आहेत. काकांमध्ये एनर्जी भरपूर आहे. आपण शॉर्टकट आता शॉर्टकट आता पोऱ्यात एकदम पोऱ्यात. आता तोपर्यंत रस्त्याने जाऊचा चलत. चिंदरला लास्ट चिंदरला गेलो ना हा. मंदिर आहे गेट हां तिथून आतमध्ये गेलो की सरळ ओके ओके. पोऱ्यात म्हणजे पोयऱ्यानंतर डायरेक्ट आपल्या हिंदळे हिंदळ्यामध्ये पहिले जातं. ह्याला जाणार आपण पोयऱ्यापर्यंत आपल्या चलत ह्यानी जाऊचा म्हणजे चिंदळापर्यंत आपल्या रस्त्यानेच चलत जाऊचा. हा रस्त्याने चलत आहे. त्यानंतर मग पोयऱ्यातनं पुढे पोऱ्यातनं पुढे एकदम ह्याच्यात हिंदळ्यात. पण ओके मशवीत. ओके ओके. मित्रांनो, आम्ही आता चिंदर बाजारपेठमध्ये येलो आणि बाजारपेठ ही आचरा रोडला आचरा टू कणकवली रोड आहे ना त्यामध्येच ही बाजारपेठ आहे आणि ही सगळी ना दुकानं आजूबाजूला दिसतात तुमका. हे बघा ते एका साईडने जावं लागतं म्हणजे मेन रोडवरूनच जाऊचं त्याच्यासाठी एका साईडनं चालत लागतं. आता चिंदर नागूची वाडीमध्ये येलो आणि हायना पुढे आपल्या नदी गावतली ना नदी क्रॉस करून पुढे गेलो का पोयऱ्यात जातलो आपण. तर ह्यो रस्तो ना आतमध्ये कच्चो रस्तो म्हणजे छोटीशी पायवाट आहे. त्या पायवाटेन म्हणजे जुनी जी वाट होती देवांची त्या वाटेनच आपल्या गावचा पुढे. आता आपल्या पुढे नदी लागतील. या ही छोटीशी एक होडी आहे. हे दोघं चौघांका बसवतात आणि तिकडे नेऊन सोडतात. पाणी कमी आहे पण कसं आता बघा कंबरभर पाणी आहे त्याच्यामुळे ते आपल्या होडीतून नेऊन पलीकडे सोडतात त्यांना. आणि पलीकडचे जे ग्रामस्थ त्यांनी फटाके लावून स्वागत केलं या देवाचा. मस्त नदी आहे, स्वच्छ आणि सुंदर नदी आहे एकदम. आपली पोयऱ्याची नदी क्रॉस केलं आणि थोडे माडाच्या सावलीत थांबलं. अजून बरेचसे येऊचे त्यांना ते होडीवाले काकत ना ते आणतात. इकडे थोडीशी माडाची सावली आणि थोडंसं बरं वाटलं बसल्यावर. कंटिन्यू आपण सुटल्यापासून आत्ता बसलो ना. खूप वेळ चालला खूप वेळ चाललं आणि आता थोडेसे पोयऱ्यात येऊन बसलो थोडेसे रिलॅक्स. आता पुढे नाश्त्याची सोय पण केलेली आहे तिकडे जातलो आम्ही. पण थोडंसं ती माणसं अगोदर येऊची आहेत त्याच्यामुळे आम्ही थोडीशी वाट बघतो त्यांची. आता तर इकडे पोयऱ्यात आम्ही थांबलो नाश्ता करूसाठी. जी नदी क्रॉस करून आता आम्ही इलो ना पुढे एक पोयऱ्यात कोणाचं तरी घर आहे नार्वेकरांचे रिलेटिव्ह कोणतरी आहेत त्यांचं. तर तिकडे आम्ही नाश्ता करतो. तर त्यांनी शिरो आणि कोल्ड्रिंक असं केलं नाही आहे नाश्ता. सगळे इकडे आपले देव पण थांबलेत आणि बाकीचे ग्रामस्थ पण इकडे थांबलेत सगळे. तर बघा शिरो केलेलं नाश्त्यासाठी आणि कोल्ड्रिंक म्हणजे थोडासा थंड
संचित भरपूर चाललो, जवळजवळ 25 किलोमीटर चलत इलो आपण. 25 किलोमीटर झाला असताना ना चलत. दमलं काय नाही. 15 पर्यंत झाला. अजून जाऊ शकतं इकडनं. जेवण करतो. गरमी आहे ना त्यामुळे थोडंसं त्रास, बाकी काय नाही. तर नाश्ता करून घेऊया आता थोडासा आणि त्यानंतर आपण मग पुढच्या आपल्या मार्गात जाऊया. नाश्ता करून आम्ही आता पुढच्या आपल्या प्रवासासाठी निघालो. आपल्या पोयऱ्यानंतर मशवी लागतील, त्यानंतर हिंदळे, असो प्रवास हा आमचो. आणि इकडची वाडी आहे ना ही पोयऱ्यातली मस्त, म्हणजे जवळजवळ घरात सगळी. आणि हे आपले सगळे जितके लोक येले आहेत तितके लोक सगळे. हे बघा किती मोठी लाईन आहे बघा. पोयऱ्यातनं पूर्ण माळ क्रॉस केलं आणि त्याच्यानंतर आम्ही पोयऱ्याच्या पुढे बांधघाटी जी होती ना ती बांधघाटी क्रॉस करून आम्ही म्हणजे पूर्ण उतरान बांधघाटी. त्यानंतर आम्ही आत्ता हिंदळ्यात दिलो ना. आपल्या इकडे समोर हिंदळ्या. हा हिंदळ्यात आता आता ऊन भरपूर लागला जरा, म्हणजे भरपूरच लागला. तर थोडेसे आम्ही म्हणजे आता मेन रोड जो आहे ना, जो आचऱ्यातनं आपल्या कुणकेश्वरात जाता ना यो रस्तो, त्या रस्त्यानं आता सरळच जाऊचा. तर आपल्यासोबत ही सगळी मंडळी आहे. आणि अजून एक आपली गाडी आहे ना, ती बघा ती समोर आयशर लागली आहे ना, ती आपली गाडी लेट इली म्हणजे आत्ता इली थोड्या वेळापूर्वी. ती मागून इली सकाळपासून. ही बाकीची होती ते सकाळपासून होती आणि आयशर भरून ते नंतर इली लेट इली थोडी. सगळी मंडळी आपल्याकडे येलेली आहे. तुम्ही बघितलं असतं असंच, साधारण 350 ते 400 होतलेच नक्कीच. एवढी मंडळी इकडे आता येलेली आणि पारकर कुटुंबियांनी जेवणाची व्यवस्था सगळ्यांसाठी केलेली आहे. हे बघा एवढे लोक आहेत सगळे.
कोकणातील मंदिरांची एक सुबक कलाकृती रामेश्वर मंदिर मिडबावचा उत्कृष्ट असा मंदिर हा. रंगकाम पण आणि बांधकाम पण दोन्ही एकदम सुबक केलेला. आतमध्ये पण थोडं बगीचा वगैरे मस्त एकदम केलेला. तर आम्ही आता बराच मोठा अंतर पार करून कातवनमध्ये येलो आणि आता हे कातवनच्या सड्यावर असो आपण, म्हणजे आपल्या हिंदळ्यातनं पुढे येल्यावर ना कातवनचं सोडं लागतं त्या सड्यावर असावं आता आपण. आणि अनिल काका सकाळी बोलले की इतर जे पालखी आहेत ना किंवा देव आहेत ना ते मेन रोडने जातात, सरळच रस्त्याने जातात. आणि आपली जी जुनी वाट आहे ना देवांची या कातवनच्या सड्यावरनं समुद्रावर जातं आणि समुद्रावरनं नंतर मग कुणकेश्वर पार करतं. तर आमका आता त्या रस्त्याने जाऊचं. आता ह्यो कातवनचं सोडा मागे तुम्ही बघता असतो सगळं त्या सड्यावरनं आता आपल्या समुद्रावर खाली उतरायचं आणि तिकडनं आपल्या कुणकेश्वर पार करूचा. तर हे बघा मेन रोडवरून इले ना आणि आतमध्ये वळले सगळे देव. थोड्याच वेळात आम्ही ह्या रोडवरनं डायरेक्ट समुद्रावर जातलो. चांगलेलो शब्द खरो केलो कुंकेश्वर ताकद चलत इलो. हा बोल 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 बोल. आपल्याला कसं वाटतं कुणकेश्वरला येऊन? काय बरं वाटतं. दिवसभरात कसा प्रवास झाला आपला? बरा झाला. बोल बोल बोल. हा वाटतं आमदारा का विचारा. आपलं मनोगत जरा व्यक्त करा. आपल्याला दिवसभरात इथे येऊन म्हणजे कुणकेश्वर क्षेत्र या ठिकाणी येऊन आता कसं काय वाटलं आपल्याला? छान वाटलं. छान प्रवास छान झाला. सुंदर. ओके बाटली काय छान झाला. आपल्या पुढे एक ना छोटीशी नदी मिळतली या आणि हे व्ह्यू आहे ना एक नंबर आहे. कोणाची तरी माडाची बाग हा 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 खतरनाक. समोर आपल्या बघा समोर नदी आहे एक आपल्या दिसता ती. या बाजूक नदी आणि छोटीशी आणि त्या बाजूक समुद्र. वारं तर एवढं थंड आहे ना मस्त. हा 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 खतरनाक. असं व्ह्यू फक्त कोकणातच बघू शकतास. मी ज्या गोष्टीसाठी एकदम आतुरता लागलेली ना माका म्हणजे चलत कुणकेश्वर जत्रेसाठी यायचा होता एकदा तरी आणि त्या स्वप्न आता पूर्ण झाला माझा. आम्ही आता कुणकेश्वरच्या समुद्र किनाऱ्यावर असो आणि माझ्या समोरच कुणकेश्वरचं मंदिर दिसता. एकदम मस्त असं वाटतं. आता एनर्जी जेवढी डाऊन झालेली ना त्याच्यापेक्षा डबल एनर्जी येईल या. आणि हे बघा मागे बघा किती लोक ते सगळे एकदम एक्सायटेड. कधी एकदा आपण देवळात मंदिरात जातो आणि कुणकेश्वराचं दर्शन घेतो असं झालेलं प्रत्येकात. आणि आमचे देव ते बघा तिकडे खूप लांब आहेत. तुमका या कॅमेऱ्यामध्ये दिसायचे नाही पण खूप लांब आहेत तिकडे. तर त्यांना परमिशन मिळाली हा. परमिशन त्यांना रात्री मिळाली म्हणजे जेव्हा काळोख पडतलं ना तेव्हा त्यांना बोलले आहेत की तुम्ही देवांची स्वारी घेऊन तिकडे दर्शनासाठी यावं म्हणून. तर तोपर्यंत आम्ही पुढे जातो आणि आतमध्ये बघतो शूट करू परमिशन देतात काय. संचित आणि मी त्या कोणाकडे जातो आपण? त्यांचे कमिटी मेंबर्स असतील. कमिटी मेंबर हां ट्रस्टचे कोणतरी मेंबर असतील त्यांच्याकडे आम्ही जातलो आणि बघूया परमिशन देतात का आमका. परमिशन दिलं तुम्हाला पण दर्शन होईल. हां परमिशन जर दिल्यानंतर तुमका पण दर्शन मिळात. आणि गर्दी जर अफाटा इकडनं दिसता ना तर बीचवर तर खतरनाक गर्दी आहे भरपूर. तुमका तिकडे गेल्यावर मी दाखवते गर्दी किती आधी. आम्ही मंदिरात जात होतो आणि एक स्पेशल गेस्ट आपल्याला मिळालेले आहेत. हे बघा मागे ते इकडे बघ वरती बघ. आशिष नाटळकर आपले मित्र सुवर्ण कोकण ब्लॉग्स ह्याचे क्रिएटर आपले आशिष नाटळकर आपल्या जत्रेत मिळालेले आहेत. तू कोणाच्या जत्रेसोबत कोणाच्या देवांसोबत दिलेलं का असं दिलं तरी? मी फिरा आमच्या इकडे जवळमध्ये आहे जत्रा आमची कुणकेश्वरची. आम्ही देवगडचे. मग एका मसुऱ्याचे देव दिसलेले म्हणून एका वाटला की संचित त्याच्या बरोबर असलो पण संचित आमच्या बरोबर देवळचे होते. अरे मी बोललो होते देऊळवाड्याचे होते. आता चलता चलता आमका दिसले इकडे तर थोडेसे आता गप्पा मारतो. खूप दिवसांनी मिळालो. बघूया आता काय देता आमका. तर ही बघा ही भाविकांची झालेली गर्दी आणि तिकडे आपल्या कुणकेश्वर मंदिर दिसतं. ते बघा समोर बघा समोर दिसतं कुणकेश्वर मंदिर आहे. दुकानं पण दरवर्षी जशी दिसत होती ना इकडे खाली तशीच दिसतात. सकाळी 6 वाजल्यापासून चलान ना आमच्या दोघांच्या पण पायाचं श्रीवल्ली झालेलो आहे. आता बीचवरनं आम्ही तसेच चलत होतो. श्रीवल्ली झाल्यासारखे.
हे बघा समोर मंदिर आपल्या. कुठे आहात तुम्ही? लकी दादा तू कधी येला आता? मी आता जस्ट आलो आहे आणि एवढी गर्दी आहे म्हणजे ह्या 4 वर्षात एवढी गर्दी मी कुणकेश्वरला कधी पाहिली नव्हती. बेसिकली 2 वर्ष लोकांना यायला नाही मिळालं. गावात राहणाऱ्या लोकांसाठी ही एक पर्वणी असते जत्रा. म्हणजे आपल्याकडे मॉल नाही किंवा आपल्याकडे टॉकीज नाहीत, एंटरटेनमेंटसाठी इतर गोष्टी नाहीत. जत्राच हे आमच्यासाठी सर्व काही आहे. आणि कसं असतं की सर्वसाधारण सामान्य घरातली लोक आहेत त्यांच्यासाठी हाच एक आता मॉल आहे. आणि जत्रा उत्सव आपल्या लहान मुलांबरोबर एन्जॉय करायला लोक येतात. गेल्या 2 वर्षात कोरोनाच्या कालावधीमध्ये हे कुठेतरी राहून गेलेलं, तर ती उणी भरून काढण्यासाठी भरघोस गर्दी झालेली आहे या ठिकाणी. तर खूप छान वाटतंय. फॅमिली सोबत दिलं की मित्रांसोबत दिलं? सगळे मित्रमंडळी आहेत. फॅमिली बरोबर अंगणेवाडी केली तेव्हा पूर्ण फॅमिलीला बरोबर म्हणजे मुलाला हातात घेऊन फिरलो. हात दुखला दुसऱ्या दिवशी. म्हटलं यावेळेला म्हटलं की आम्ही मित्रमंडळी बरोबर जातो, सो फॅमिलीला थोडा आराम दिलेला आहे. लकी दादाची आणि आमची भेट झालेली आहे. आता आम्ही पण इकडनं जातो कारण आमचा पण उशीर भरपूर झाला. तर लकी दादाचा आत्ता निरोप घेतो आम्ही. सो तुम्ही पण व्हिडिओ लकी दादाचे बघा. मालवणी लाईव्ह त्याचं चॅनल आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते तुमचा. थँक्यू. लावून द्या, आरामशी जाऊया. हॅलो, पावनाई रवळनाथ देवस्थान मालवण बेलाची वाडी या देवळाबरोबर आलेल्या सर्व मंडळीला एक विनंती आहे. कृपया आपलं सहकार्य अत्यंत महत्वाचं आहे. मित्रांनो, कुणकेश्वरच्या दर्शनासाठी आता आम्ही मंदिरात गाभाऱ्यात दिलो, पण आतमध्ये शूट करूसाठी परमिशन नाही. त्याच्यामुळे मी तुमका इथपर्यंतच दाखवू शकतोय. आपले देव पण दर्शन घेऊन गेलेले आहेत बाहेर. आता जे ग्रामस्थ आहेत ना, जे देवाबरोबर येलेले, ते आता दर्शन घेऊसाठी लाईनमध्ये राहिले आहेत. तर मित्रांनो, सकाळी 6 वाजल्यापासून आमचा प्रवासच चालू होतो आणि टोटल आत्तापर्यंत आम्ही चलतच होतो. आत्ता थोड्या वेळापूर्वीच आमचा देवदर्शन झाला आणि देवदर्शन झाल्यानंतर आम्ही थोडे बाहेर गेलो. तर आजचा जो प्रवास होता तो बरेच चढ उतार होते. त्यानंतर बरेच 2 नदी होते ते पार करून इलं, होडीतनं इलं, असे बरेचसे मध्ये नाश्ता करून थांबलो, चहा पिऊक थांबलो. त्यानंतर मग जेवसाठी थांबलो दुपारी. असे बरेचसे आमचे स्टॉप पण झाले आणि बराचसा प्रवास केला होता. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलो मला कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर त्यांनी लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.